पिक्सेललॅब ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सेललॅब ओपन करून गेल्याच्या नंतर या 3 डॉटवर क्लिक करून यूज इमेज फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक इमेजेस कोणतीही कसली बॅकग्राऊंडसाठी एक इमेज सिलेक्ट करायची आहे आणि तिचा जो रिझोल्यूशन आहे तो 3:4 असा सिलेक्ट करायचा आहे आणि ओके करायची आहे. तर हा आपला एक बॅक साईडचा एक बॅकग्राऊंड झालेला आहे. तर आपल्याला ह्याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे. त्यासाठी प्लसवर क्लिक करून शेप्सवर जाऊन हे क्लिक करायचं आहे आणि राऊंडेड शेप घ्यायचा आहे आणि त्याची लेंथ ही वाढवायची आहे. तुम्ही अशा प्रकारचे अशी लेंथ वाढवू शकता. त्याला ओके करायचं आहे. आता ही लेंथ वाढवली आहे आपण. आता ह्याच्यासाठी आपल्याला टेक्स्चर इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी ह्याच्यावर क्लिक करून टेक्स्चरवर जाऊन तुम्ही एक चांगल्या प्रकारे असा एक टेक्स्चर आपण इथे सिलेक्ट करूयात. तर हा एक टेक्स्चर मी सिलेक्ट केला आहे. टेक्स्चर सिलेक्ट केला आहे तर त्याला आपण स्ट्रोक देऊयात. स्ट्रोक देण्यासाठी तुम्हाला जो कलर तुमच्या आवडीचा असेल तो तुम्ही कलर इथे सिलेक्ट करू शकता. तर मी आता हा कलर सिलेक्ट केलेला आहे. तर याचा हे जास्तच वाटत असेल तर तुम्ही ह्याला इथे ॲडजस्ट करू शकता. तर आपल्याला अजून एक शेप घ्यायचा आहे. तर प्लसवर क्लिक करून शेप्समध्ये जाऊन एक चौकोनी शेप घ्यायचा आहे. हा शेप घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला एक टेक्स्चर द्यायचा आहे. टेक्स्चरसाठी आपण एक ब्लॅकवाला टेक्स्चर देऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर तुम्ही टेक्स्चर देऊ शकता. तर मी अशा प्रकारचा एक कट करून टेक्स्चर देणार आहे. आता हा टेक्स्चर फ्रंट साईडला आहे. आपल्याला ह्याला बॅक साईडला घ्यायचा आहे. त्यासाठी टू बॅक बोलायचे. आणि मग अशा प्रकारचं तुम्ही एक असं सिम्पलच्या स्वरूपात तुम्ही असं एक बॅकग्राऊंड बनवू शकता आणि त्या बॅकग्राऊंडला तुम्ही सेव्ह करू शकता. जर तुम्हाला इथे काही ॲड करायचं असेल तर तुम्ही तिथे ॲड करू शकता. त्याला सेव्ह इमेज करायची आहे. सेव्हमध्ये जाऊन डिफॉल्टमध्ये जाऊन अल्ट्रामध्ये सेव्ह टू गॅलरी. आता ही आपली इमेज गॅलरीत सेव्ह झालेली आहे.